नमस्कार, रेणुकास किचन मॅजिकमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। तर आज आपण बनवणार आहोत खमंग आणि खुसखुशीत असे मराठवाडा स्पेशल धपाटे। खूप छान बनतात आणि अगदी खुसखुशीत लागतात चवीला। तुम्ही नक्की घरी ट्राय करा, बघा किती छान बनले आहेत आपले धपाटे। आणि लोणच्यासोबत आणि मिरचीच्या ठेच्यासोबत याची टेस्ट तर एकदमच झणझणीत आणि मस्त लागते। तर चला आपण आता वेळ न घालवता याची रेसिपी जी आहे ती पटकन बघून घेऊया। यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि एक छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे। त्यानंतर एक वाटी आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घ्यायचा आहे आणि एक वाटी बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर, तेल, ओवा, तीळ, तिखट आणि हळद, अद्रक, जिरे, लसूण याची पेस्ट, ती मिरचीची पेस्ट, कढीपत्ता आणि स्वादानुसार मीठ। एका बाऊलमध्ये सर्वात अगोदर एक वाटी आपण जे ज्वारीचं पीठ घेतलेलं होतं हे घालून घ्यायचं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, एक छोटी वाटी आपण इथे बेसन पीठ घेतलं होतं हे सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे, बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर बारीक चिरलेला कढीपत्ता, तीळ, तिखट आणि हळद। तर तिखट आणि हळद हे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता। अद्रक लसूणची पेस्ट, मिरचीची पेस्ट आणि ओवा। सर्वात शेवटी आपण यामध्ये आता स्वादानुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर ही सुद्धा बारीक चिरून घेतलेली होती आणि हे सर्व जिन्नस आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे छानपैकी। सर्व पदार्थ एकत्र करून घेतल्यानंतर यामध्ये आपण आता आवश्यकतेनुसार पाणी घालून याचा सैलसर असा डो बनवून घ्यायचा आहे। सर्व मसाल्यांचा आणि पिठाचा खूप छान खमंग असा सुगंध सुटलेला आहे। जर तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा। तर छान असा आता आपण याचा डो बनवून घेऊयात। आपला डो बनवून रेडी झालेला आहे। याची कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला। तर आपला हा जो डो आहे हा रेडी आहे आता धपाटे बनवण्यासाठी। एका वाटीमध्ये पाणी घेऊन आम्ही इथे आता स्वच्छ धुतलेला कापड घेतलेला आहे आणि हा अशा प्रकारे आपल्याला पिळून घ्यायचा आहे पाण्यामधून आणि पोलपाटावर ठेवून आता आपण याच्यावर छानपैकी धपाटे थापणार आहोत। धपाट्याची रेसिपी माझ्या आईला माझ्या आजीने शिकवलेली आहे आणि आषाढाचा महिना आला की हा धपाट्यांचा बेत असायचाच माझ्या आजीचा। तर आपला डो छानपैकी रेडी झालेला आहे। अशा प्रकारे आपण या कापडावर छानपैकी असा धपाटा थापून घेऊयात। पाणी लावून थापायचं आहे आपल्याला, नाहीतर छाताला चिपकू शकतं। छान असा गोलाकार आकार देऊन हळूहळू आपल्याला लांबवत जायचं आहे। ही घरी रेसिपी तुमच्या नक्की आवडेल, त्यामुळे तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा ही रेसिपी। थापून झालेलं आहे, यावर आता आपण अशा प्रकारे छोटे छोटे अगदी छिद्र करून घेऊयात। तवा गरम झालेला आहे आपला, यावर आता आपण अशा प्रकारे कांद्याने छानपैकी तेल पसरवून घेऊयात आणि आपला हा जो आपण धपाटा बनवलेला होता हा या तव्यावर घालून घ्यायचा आहे। आपण हे जे आपल्या धपाट्यावर छिद्र बनवलेले होते यामुळे आपला धपाटा जो आहे हा मध्यातसुद्धा खमंग असा भाजून निघतो। याच्यामध्ये मध्येसुद्धा आपल्याला तेल घालायचं आहे आणि झाकण ठेवून आता आपण याला अगदी 2 मिनटं शिजू देणार आहोत। जोपर्यंत तव्यावर आपला धपाटा भाजतो आहे तोपर्यंत आपण इकडे अजून एक धपाटा थापून घेऊयात। खूप खुसखुशीत आणि खमंग असे आपले धपाटे बनून तयार होतात। तर इथे हा जो कपडा आहे हा आपल्याला कॉटनचाच घ्यायचा आहे, दुसरा कुठलाही कपडा वापरायचा नाही आहे, नाहीतर तो गरम गरम तव्याला चिपकू शकतो।
तर हा दुसरासुद्धा धपाटा माझ्या आईने बनवून घेतलेला आहे। आपला धपाटा एकदा चेक करून घेऊया। वाव, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा कलर आलेला आहे याला वरतून। पलटून घेऊयात आता। खूप सुंदर सुगंध सुटलेला आहे याचा। आणि आता आपण याला दोन्ही साईडने छानपैकी भाजून घेऊयात। जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राइब करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका। तर बघा, आम्ही सगळे धपाटे बनवून रेडी करून घेतलेले आहेत। खूप छान आणि सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या धपाट्यांना। तुम्ही सुद्धा घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा। चला तर मग भेटूयात पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय।